मुंबई सहकारी बोर्डाच्या माध्यमातून शिक्षण प्रशिक्षणाचं काम त्या ठिकाणी सुरू असतं आणि आमच्या संघाचे अध्यक्ष अनिल गजरे आणि त्यांच्या सर्व संचालकांनी आज अशा प्रकारचे शिक्षण प्रशिक्षणाचे मेळावे घेतलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं सहकारातील संस्थांना कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करून व्यवस्थापन मजबूत करण्याची भूमिका घेऊन मुंबई सहकारी बोर्ड त्या ठिकाणी काम करतं हे निश्चितच गौरवास्पद असं आहे। मुंबई सहकारी बोर्ड भविष्यामध्ये मुंबईतल्या विविध प्रकारच्या सहकारी संस्था आहेत त्यांना सर्व प्रकारचं मार्गदर्शन त्या ठिकाणी देईल आणि आमच्या या सर्व प्रकारच्या सहकारी संस्था सक्षम कशा होतील, गुणवत्ता प्राप्त कशा होतील अशा प्रकारचा आमच्या मुंबई सहकारी बोर्डाचा त्या ठिकाणी भविष्यामध्ये कार्यक्रम असेल आणि म्हणून आज मोठ्या संख्येनं उपनगरातील विविध प्रकारच्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि निश्चितच यामुळे सहकारी संस्थांना आणि कार्यकर्त्याला प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे। सरकार म्हणून जे जे काही प्रश्न सहकारी बोर्डाच्या कर्मचाऱ्यांचे आहेत, सहकारी संस्थांचे आहेत, ते निश्चितच सरकारशी बोलून सोडवून घेण्याचा विश्वास सुद्धा या ठिकाणी मी या सर्वांना दिलाय। सेल्फ डेव्हलपमेंट एक अत्यंत महत्वाकांक्षी अशा प्रकारची मोहीम मुंबईत सुरू केले। जवळपास 1600 प्रस्ताव या ठिकाणी बँकेकडे आले, 30-32 प्रस्तावांना आम्ही मंजुरी दिली, त्यातल्या 7-8 ठिकाणी इमारती उभ्या राहिल्यात आणि सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणसाला 400 ते 450 घर स्वयं पुनर्विकासातनं बिल्डरकडून मिळू शकत नव्हतं, ते स्वयं पुनर्विकासातनं 800 ते 900 स्क्वेअर फिटाचं घर मिळतंय आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचं एक स्वप्न घराचं आहे, मोठ्या घराचं, ते या निमित्तानं साकार होणार आहे आणि त्याला सुद्धा मुंबई जिल्हा बँक किंवा सहकार म्हणून आम्ही ताकद देणार आहोत। सरकारी या अभियानाच्या पाठीशी उभं राहील। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।